दी नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेची 57वी वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवारी बँकेच्या इंगळेनगर येथील शाखेत संपन्न झाली. बँकेचे अध्यक्ष दत्ता गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा घेण्यात आली. सुरुवातीला इतिवृत्त वाचन करण्यात आल्यानंतर संचालक मंडळाच्या वतीने हे इतिवृत्त बेकायदा आहे, तसंच या इतिवृत्तात अध्यक्षांच्या सह्या नाही असा आरोप करण्यात आला. या विषयावरून सभेत वादावादी झाली. तसंच या सभेत गुंड आणून सभा उधळून लावण्याचा प्रयत्न केला असल्याच्या प्रतिक्रिया अध्यक्ष दत्ता गायकवाड यांनी व्यक्त केल्या. वेद न्यूज साठी सिनियर करस्पॉन्डंट अनिल गुंजाळ, नाशिक रोड.